नमस्कार, मी संजना। आज तुम्हाला तांदळाची भाकरी करायची रेसिपी दाखवणार आहे आणि ही झटपट होणारी आहे। त्यासाठी लागणारे साहित्य आहे, हे 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे, हे मोठं ग्लास। त्यानंतर चवीपुरतं मीठ, थोडं तेल आणि हे 1 वाटी मोठी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये हे 1 ग्लास पाणी घालून उकळत ठेवायचं आहे। ह्याला थोडीशी उकळी यायला सुरू होऊ दे। आता पाणी आपलं गरम होत आलेलं आहे। आता त्याच्यात मी चवीपुरतं मीठ घालणार आहे आणि 1 टीस्पून तेल घालणार आहे। आता आपलं पाणी उकळलेलं आहे। मी गॅस बारीक करून घेते आणि ह्याच्यात जेवढं मावेल तेवढं पीठ घालणार आहे, पूर्ण नाही घालायचं आहे। आणि आपल्याला भाकरीला कितपत लागतं तेवढे त्याचं मऊ ठेवायचं आहे। हे बघा, आता असं करू एवढं मी पाण्यामध्ये जेवढं होतं तेवढं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि असं मऊ ठेवलेलं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचं आहे। आता हे बघा, एवढं मऊ असायला हवं आणि हे आता झाकून जरा त्याला ठेवायचं आहे। गॅस बंद केलेला आहे आपण। 5 मिनिटं होऊ देत। आता 5 मिनिटं झालेली आहेत आपली। आता हे पीठ मी एका मोठ्या ह्याच्यात काढून घेते, भांड्यामध्ये। तुम्ही परातीत किंवा ताटामध्ये असं काढून घ्यायचं आहे पूर्ण। आणि हे गरम असतानाच हळूहळू मळायचं आहे। खरं ते गरम गरम असतं म्हणून जरा व्यवस्थित हळूहळू करत जायचं आहे। पाहिजे तर तुम्ही थंड पाणी असं साईडला घेऊन असं हात लावत लावत हे पीठ पूर्ण छान मळून घ्यायचं आहे। आता हे पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे। एकदम थंड पाण्याचा हात लावत लावत हे असं थोडं गरम असताना छान मळून घेतलेलं आहे आणि आता रेडी झालेलं आहे भाकरी करण्यासाठी। थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे लावण्यासाठी। आणि असा गोळा घेत हवा तर थंड पाण्याचा हात लावत असं आणखीन एकदा असं मळायचं त्याला। आणि असं कोरड्या पिठामध्ये घोळवून ही भाकरी आपल्याला लाटायची आहे। काही जणांना भाकऱ्या झटपट थापून करता येतात आणि काही जणांना जमत नाही, किती ट्राय केलं तरी ते येत नाही। मग अशांसाठी हा एकदम सोपा उपाय आहे आणि झटपट भाकरी आपली बनते। किती हव्या तेवढ्या तुम्ही बनवू शकता अशा लाटून। छान असं पातळ लाटून घ्यायचं आहे। हवं तर कोरडं पीठ मध्ये मध्ये लावून व्यवस्थित असं लाटून घेऊया। आता मी एकीकडे तवा तापत ठेवलेला आहे आणि हा तवा छान तापायला हवा। आणि ही भाकरी अशी आपण ह्याच्यावर घालायची आणि वरून त्याला असं पाणी शिंपडून असं पाणी शिंपडून असं हात फिरवायचा आहे, कारण का जे कोरडं पीठ लागलेलं असतं ते जायला हवं म्हणून। आणि हा वरचं जे पाणी आपण लावलेलं असतं ते असं सुकल्यावर आपण भाकरीला टर्न करायचं आहे आणि खालच्या साईडने छान भाजून घ्यायचे। आता हे बघा, आता परत एकदा फिरून याची दाबून जरा फुगवायची आहे।
भाकरी आपली झालेली आहे, ही काढून घेऊया. ही बघा, या साईडने पण छान भाजलेली आहे. आता तशीच आपण दुसरी करून घेऊया. असाच गोळा घ्यायचा आहे, थोडा थंड पाण्याचा हात लावून असं मळायचं आहे त्याला छान, आणि पिठामध्ये घोळून त्याला लाटायचं आहे. या भाकऱ्या तुम्हाला किती पातळ हव्या तेवढ्या लाटता येतात. आणि जास्त बिघडण्याची शक्यता नसते अशा भाकऱ्या करताना. झालेली आहे, तर अशी घालते मी. वरून थोडं पाणी शिंपडायचं. हे वरचं पाणी सुटल्यावर आपण टर्न करून ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे खालच्या बाजूनी, जशी मी पहिली दाखवली होती तशीच. आता ही भाजलेली आहे आणि पलटी मारल्यावर बघा कशी छान फुगलेली आहे भाकरी आपली. मागच्या साईडने भाजल्यावर आपण पहिली जशी काढून घेतली तशीच काढून घ्यायची आहे. काढून घेते आता ही. अशा आपण सर्व भाकऱ्या भाजून घेऊया. अशा आपल्या भाकऱ्या रेडी झालेल्या आहेत तांदळाच्या. आणि ही एक झटपट प्रोसेस होती भाकरी करण्याची. आणि बघा छान अशा फुगलेल्या आपल्या भाकऱ्या रेडी झालेल्या आहेत. तुम्ही ह्या अशा भाकऱ्या करून बघा आणि तुम्हाला कसे वाटले हे नक्की सांगा. हे बघा कट केल्यानंतर कसं तुम्हाला हे दिसते, आतमध्ये फुगलेल्या होत्या. लेयर दिसतोय तुम्हाला असा ओपन पॉकेट. सो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली झटपट भाकऱ्या करण्याची हे नक्की सांगा आणि मला कळवा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा आणि जे नवीन पाहणारे आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला.